आज अंडा बिर्याणी बनवलंय काव्यासाठी, म्हणून एक माणूस बोलत नाही, तोंडावर बोट घेऊन बसलाय. आज पुऱ्या रेसिपी मध्ये बोलला नाही आहे. नमस्ते. आज मी अंडा बिर्याणी बनवते आपल्या गावच्या घरामध्ये. तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. आता इथे मी पहिला आहे ना कांदा तळायला टाकते. एक कांदा चिरून घेतलाय आणि ते टोपात तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये पहिला कांदा तळून घेते. एक कांदा घेतलाय. इथे कांदा आपला फ्राय होतोय ना, तोपर्यंत आपण इथे अंड्याला जरा चळ पाडून घेऊया. अशी जरा चिरा करून घ्यायची, अशी थोडीशी, म्हणजे आतमध्ये मसाला जायला पाहिजे ना म्हणून. सर्व अंडी अशी करून घ्यायची. आता इथे मी आहे ना अंड्याला थोडं मीठ लावते. थोडा टाकायचं मीठ आणि थोडा मसाला, थोडी हळद, हे असं अंड्याला मीठ मसाला हळद असं लावून ठेवायचं. आता इथे आपला कांदा फ्राय करायचं चाललंय. कांदा लाल चांगला करून घ्यायचा आहे. आज मी एकटीच बोलते आहे, बडबड करणार आहे. आज पप्पूचा उपवास आहे, पप्पू बोलणार नाही आहे. आणि आज मी बिर्याणी बनवते ना, अंडा बिर्याणी, ती आता लोकांना वाटून टाकणार आहे मी. कांदा बघा इथे मस्त फ्राय झालाय. आता तो थंड झाल्यावर अजून त्याला कलर येईल. आता मी हा कांदा काढते, प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण कांदा काढलाय त्याच्यातून फ्राय करून आहे बघा. आता त्याच्यामध्ये ही अंडी फ्राय करायची आहेत. 5 अंडी घेतले. अंड्याला आहे ना कलर आला पाहिजे, जरा चांगली फ्राय व्हायला पाहिजे. आता अंडी आपली चांगली फ्राय झाली आहे. आणि अंडी फ्राय करताना आहे ना जरा साईडला लांब उभा राहायचा. आता आपली अंडी काढून घेते. चांगली फ्राय झाली. आता आपण त्याच तेलामध्ये आहे ना आपला गरम मसाला, खडा मसाला टाकायचा. खडा मसाल्यामध्ये एक तेजपत्त्याचं पान. हे काली मिरी आहेत ना, इथे गावाला छोटी छोटी येतात. म्हणजे मुंबईला जे असतात ना कडक एकदम टाईट गोल गोल दाणे असतात मोठे मोठे, तशी नाही आहे. म्हणून मी जरा जास्त घेतलं आहे, म्हणजे 10-12 म्हणजे जास्त घेतलं आहे. 20 एक आहेत ना. आणि एक चक्री फूल थोडासा घेतला आहे. हे दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, एक काली वेलची आणि 2 हिरवी वेलची. हे आपल्याला तेलामध्ये टाकायचे. आता त्याच्यामध्ये हा एक कांदा बारीक कापून घेतलाय, तो टाकते. कांदा मस्त फ्राय केलाय बघा, लाल झालाय. चांगला असा फ्राय करून घ्यायचा, तर त्याची ग्रेव्ही चांगली बनते. आता त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट चांगली ढवळून घेते. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 टोमॅटो, छोटा टोमॅटो एक घेतलाय बारीक कापून. आली काय? तुला आवाज दिला मी मागाशी, बोलली तुला तू ये म्हणून. तू येते बोलली ना. काय बनवते विसा? तोंड बाजूला कर. तोंडा उडेल ना. काय म्हणता? मी आज तुझ्यासाठी खास बनवते. आज काव्यासाठी खास अंड्याची बिर्याणी. अंड्याची बिर्याणी? हा. अंड्याची बिर्याणी नसते. नसते? मग तू आता बघ, ही अंडी बघ मगाशी कशी होती, आता अक्की आहे. आता कशी झाली बघ. पिळी पिळी पिली पिली पिळी पिळी होती. आणि नंतर निळी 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 होती. पिळी पिळी आणि निळी. आता इथे बघ टोमॅटो चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये ना ही मिरची घेतली आहे मी, 3 मिरची आहे. आता हे तुकडे करून घेतले. लांब मिरची होते ना, ते तुकडे करून घेतले. आता आम्ही मिरच्या टाकल्या. मिरच्या झाल्या की हळद, तिखट, गरम मसाला, कोथिंबीर आणि हा कोलिम. तो कोलिम नाही आहे, कांदा आहे ना. आता इथे बघा मी 1 चमचा मिरची पावडर घेतली आहे, 1 चमचा धना पावडर आणि इथे पाव चमचा हळद घेतली आहे. गरम मसाला आपल्याला नंतर टाकायचा आहे.
मसाले टाकते याच्यामध्ये. आधी ना कायचे पिक्चर खाणार होती कोंबडीचं कुकू आणि कोली भाजी टाकी. आता ते ग्रेव्ही शिजायला आहे ना थोडं पाणी टाकायचं. बाकी हा तव्या ती ग्रेव्ही बघ कशी बनली आहे. अच्छा अच्छा आहे. हा अच्छा आहे बाबा बघा. ते तोंडावर उडेल म्हणून मला भीती वाटते जवळ बोलवायला. ह्याला अंकितचे करणार आहे समजा. आता याची ग्रेव्ही आपली मस्त बनते. एकदमच छान झाले बघा. कलर पण मस्त आलाय आणि चांगला तेल सुटलाय. काव्याला अंडा बिर्याणी नाही माहिती होती ना. मी म्हटलं तुला अंडा बिर्याणी करते. आता त्याच्यामध्ये गरम मसाला टाकते. अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय. आता याच्यामध्ये आहे ना थोडा बघा 1 चमचा बस थोडासा पाणी टाकलाय. आता आपण त्याच्यामध्ये अंडी टाकूया आणि आता चांगली ढवळून घ्यायची. नंतर कोली नंतर मीठ नंतर कोथिंबीर नंतर भिजणार. अगं कोलिंग नाही आहे बाय. अरे मुझे तो कोलिम लगता है. तुला कोलिंग वाटतोय ना. हाँ हाँ जी जी. आता इथे अंडी मिक्स केली आहे. हाँ हाँ जी. हा गॅस बारीक करते जरा. हाँ हाँ जी. आता आपली ग्रेव्ही मध्ये अंडी टाकली आहे मिक्स केली आहे चांगली. आता त्याच्यामध्ये मीठ टाकूया. चवीपुरता मीठ टाकायचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला भात टाकायचा आहे. हाँ हाँ जी. डालो डालो हाँ. हा भात मी शिजवून घेतलेला आहे. आपलं कसं माहिती आहे का 80% आपण शिजवतो ना तसा शिजवून घेतलेला आहे पहिलाच. कारण काव्याला भूक लागेल ना उशीर झाला तर. आता अर्धा याच्यामध्ये पहिलं टाकते बघा. आता आपण अर्धा भात टाकलाय ना अर्धा भात आपण ढवळून घेऊया. आता आपण याच्यावरती आहे ना आपला राहिलेला भात टाकायचा आहे आणि गॅस एकदम बारीक करायचा आहे. हा राहिलेला भात टाकते. पांढरा एकदम हा पांढरा चवेला पांढरा आणि शिजलेला. आता त्याच्यावरती आपण हा तळलेला कांदा. अरे कांदा नाही कोलिम आहे तो कोलिम. कोलिंग नाही ग बाय. तो कोलिंग दिसतो बघ. कांदा बघ. काय नाही कोलिम आहे कोलिम. तुला वाटतो तो तळलेला आहे ना म्हणून. आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकते. आता आपण याच्यावरती आहे ना ह्याच्यामध्ये आपण थोडा आपला भाताचा पाणी असतो ना तो थोडा टाकायचा म्हणजे खाली लागू नये. आणि वाफ लावायला ठेवायची. आता इथे आपल्याला 5 मिनिटं वाफ लावायला ठेवली आहे. मग आपली बिर्याणी तयार होईल. मग तुम्हाला काव्या खाऊन दाखवेल. आता झाकून खोलते. बघा भात बघा. आज आमच्याकडे एक माणूस बोलत नाही आहे. काव्या कोण सांग. दादा. आज त्याला राग आलाय. का अंडा बिर्याणी नको आहे त्याला आवडत नाही. का आज काव्याला खाऊ दे. का आता मी काढून बघते. तुला देते काढून सर्व करते. देखो ऐसा बना है. कैसा बना है. अति खूबसूरत बना है. देखो देखो तुला अंडा बिर्याणी खाऊन बघा. अरे थंड हो रे तो बना टाकते. हा थंड होऊ दे. चमचा देते तुला खायला. अरे हाँ तुझे तो काट्यावाला नको. अंडा खायला. गड्या हो बाहर. त्याच्यातून कर. उधर बाहर नहीं. आता आपण काय करतोय सुनो नो नो नो. काय सुनो नो नो नो. हे खेळाचं नाव आहे सुनो नो नो नो. या आमच्या म्हणजे पूर्वीच्या पहिला आहे. पूर्वी म्हणजे आम्ही काय एवढी पूर्वीची नाही झाले पण आम्ही तेव्हा खेळायची लहानपणी. सर्व मिळून अशी छोट्या छोट्या मुलांना घ्यायचं आणि खेळायचं. आता मी तसं दाखवते. आता याच्यासाठी आहे ना एक आपण बारीक खडा घ्यायचा. आता इथे खडा नाही मला शिंपली भेटली. आपल्या वाळूमधली घेतली आहे. आपली वाळू आहे ना बाहेर त्याच्यातली घेतली आहे. शिवळे असतात ना मुळे त्याचे.
आता हे काय करायचं, याच्यापेक्षा बारीक खडा घ्यायचा, डोळ्यात दिसत नाही ना एवढा बारीक काहीतरी घ्यायचा आणि आपण असं बोटामध्ये लपवायचा, म्हणजे बोटामध्ये दिसला नाही पाहिजे. हे बघ, दिसतंय? हां, धर, हात दे. आता हे मी कुठच्या हातात ठेवते ना, ते आपण सांगायचं, दुसरा माणूस सांगणार. सांग. त्या तुला दिसलं नाही ना? तुला दिसलं होता परत. हे बघ, हे तुला दिसलं. हा, आता बघ, घे. त्या बरोबर कशी सांगते ती? बरोबर सांगितलं. आता परत. तू पहिलीच सांगते. पहिलं सांगायचं नसतं ग. परत ठेवा. मग तू असं करून लपवू शकते. तू लपवायचं. मी आता समजा या तुझ्या हातात ठेवलं ना, तर तू लपवल्यासारखं करायचं, या हातात घेतल्यासारखं करायचं. माहिती आता तू माझ्याकडे दे, तू माझ्या दे, माझ्या दे हातात. थांबव याला 2 मिनिटं जरा. हा, तुम्हाला धीर धरता येत नाही का? हा, तर ठेवा. हा. हम्म. सांग. या ए बा, असं असं करायचं. आता तू आता दिले बरोबर आहे ना, पण मी असं पाठीमागे घेतलं तेव्हा तुला शक आला की मी या हातात घेतलंय, पण मी ह्या हातातच ठेवलेला होता. तर परत पडलं त्या हाताने ते, नाही तर मग ती डावरी आहे काव्या. असं असं देताना सोडायचं नाही, दाखवायचं नाही, गुपचूप द्यायचं. तू कर तुझ्या हातात. नाही तर काय नाही. बघ. ती सांगते, सांगायचं नसतं. चल, सिंपल देखील होती कुठेतरी आपली. खिडकीवर ठेव. आता वटकी उठव उठव मला. हा, ते काय एका कमेंट मध्ये होतं ना, कधीतरी बोललेली कांदेपेटी कांदेपेटी पेटली पेटे ना. परत होत्या का फुगडीचं गाणं आहे ती. कांदेपेटी कांदेपेटी पेटे ना माझी मैत्रीण भेटे ना. हा, मग दुसरी काय बोलते, म्हणजे काव्या बोलते. तू बोल. कांदेपेटी पेटली माझी मैत्रीण भेटली. मी तर ना, तुम्ही बोलताय ना. मी एक बोलणार, तू एक बोलणार. काही तुम्ही बोला. हा, बोलले आता घे. इथं हसायचं पक्का आहे. बस. पाय तू माझी होती. तुला कसं बसायचं तसं बस. मिरची साईडला काढते. काव्याच्या भातामध्ये 2 मिरचीचे तुकडे आलेत बघा. काव्याने कधी खाल्लेली नाही अंडा बिर्याणी, पण ती म्हणाली, मी म्हटलं आज मी अंडा बिर्याणी बनवणार आहे, तर ती म्हणाली काय असतं अंडा बिर्याणी, कसली असते, म्हणून आज काव्याला बोलवलं. 3 तुकडे आलेत मिरचीचे. मला खाली ह्याच्यात ठेवा टाटा. नको, बघ कलर मस्त आलाय. आता तू आपल्या हाताने खा. सांडू नको कपड्यावर. यमी कशी वाटते? यमी. अंडा फोडायचा. बघ. आजची अंडा बिर्याणीची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही सांगा. आणि काव्या पण खाते पहिल्यांदाच.
आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हल्दी होतो. तू हिने बघून बघून घेतला तर घंटी वाजव पटकन बोलली. आता तू खाशील.